दूधसागर धबधबा एक नयनरम्य पर्यटन स्थळ। मित्रांनो, आपल्यापैकी कित्येक जणांना शहरातील गर्दीच्या वातावरणातून दूर जाऊन निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायला आवडत असेल। आपण सहज जरी धबधब्याचा फोटो पाहिला तरी कित्येक वेळा आपल्याला धबधब्याला भेट द्यावी अशी वाटते। म्हणूनच पावसाळ्यात अनेक जण धबधब्याला भेट देण्यासाठी जात असतात। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले टॉप 10 मराठी या यूट्यूब चॅनलवरती। आज आपण या व्हिडिओमधून दूधसागर या नयनरम्य धबधब्याबद्दल जाणून घेणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। दूधसागर हा धबधबा भारतातील गोवा या राज्यातील प्रसिद्ध धबधबा आहे। हा धबधबा गोव्यातील मांडोवी या नदीवर आहे। गोवा हे ठिकाण अनेक पर्यटकांसाठी आकर्षणाचे ठिकाण बनलेले आहे। पर्यटन स्थळाच्या बाबतीत गोवा हे राज्य संपूर्ण देशामध्ये अग्रेसर आहे। गोव्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळांमध्ये दूधसागर या धबधब्याची गिनती केली जाते। दूधसागर हा धबधबा पणजी या शहरापासून 80 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे। तसेच हा धबधबा मडगाव बेळगाव या लोहमार्गावर आहे। रेल्वेमधून दूधसागर धबधब्याचे दृश्य हे अतिशय सुंदर दिसते। पावसाळ्यामध्ये या धबधब्याचे वेगळेच सौंदर्य आपल्याला पाहायला मिळते। पावसाळ्यामध्ये हा धबधबा इतका सुंदर दिसतो की या धबधब्याचे सौंदर्य पाहण्यासाठी भारतातूनच नव्हे तर संपूर्ण जगभरातून पर्यटक येत असतात। दूधसागर धबधबा वर्षभर वाहत असतो, परंतु पावसाळ्यामध्ये या धबधब्याचे वेगळेच सौंदर्य आपल्याला पाहायला मिळते। दूधसागर हा धबधबा भारतातील सर्वात उंच धबधब्यापैकी एक आहे। या धबधब्याची एकूण उंची ही 310 मीटर म्हणजे जवळजवळ 1017 फूट इतकी आहे। दूधसागर धबधब्याचा परिसर हा घनदाट जंगलांनी वेढलेला आहे। हा धबधबा पश्चिम घाटातील भगवान महावीर अभयारण्य आणि मोलोलेम राष्ट्रीय उद्यानामध्ये आहे। दूधसागर धबधबा या पर्यटन स्थळाला दरवर्षी 8 ते 10 हजार देशी विदेशी पर्यटक भेट देत असतात। बॉलिवूडमधील बऱ्याच चित्रपटांचे चित्रीकरण देखील या धबधब्याजवळ केलेले आहे। दीपिका पादुकोण आणि शाहरुख खान यांचा चेन्नई एक्सप्रेस या चित्रपटामध्ये एक सीन याच वॉटरफॉलपाशी शूट करण्यात आलेला आहे। दूधसागर धबधब्यापासूनचे सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन हे कॅसल रॉक स्टेशन आहे। तिथून पुढेच रेल्वेने दूधसागर या धबधब्यापर्यंत पोहोचता येते। या व्यतिरिक्त येथे पोहोचण्यासाठी दुसरा मार्ग म्हणजे कुलेम या गावातून धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी वन विभागाच्या गाडीचा वापर करावा लागेल। मित्रांनो, तसेच दूधसागर धबधब्याजवळ पिण्याच्या पाण्याची आणि शौचालयाची कोणत्याही प्रकारची सोय नाही आणि या ठिकाणी मोबाईल फोनलाही व्यवस्थित सिग्नल मिळत नाही। कोणत्याही धबधब्याला भेट देताना प्रत्येक पर्यटकाने सावधानता बाळगली पाहिजे, अन्यथा अपघात घडू शकतात। तर मित्रांनो, आज आपण दूधसागर या धबधब्याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे। तुम्ही दूधसागर या धबधब्याला कधीपर्यंत भेट देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा। आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील।